नमस्कार. स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या छोट्याशा आणि अतिशय झटपट होणाऱ्या आणि सुंदर अशा रांगोळ्यांच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. नेहमीप्रमाणेच आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे 3 अतिशय साध्या, सोप्या, वेगळ्या, अतिशय आगळ्या वेगळ्या अशा 3 छोट्या छोट्या रांगोळ्या, ज्या आपण रोजसाठी वापरू शकतो किंवा आपल्याला सणासुदीसाठी काढायचं असेल तरीही वापरू शकतो. खूप छान आहे, युनिक पॅटर्न आहे, नवीन काहीतरी आहे. शेडिंग प्रकारची आजची पहिली रांगोळी आहे आणि दुसरी आणि तिसरी जी रांगोळी आहे तीही वेगळी आहे, खूप वेगळी आहे आणि खूप पटकन होणारी आहे. विशेष आपल्या 5 ते 6 मिनिटात 3 रांगोळ्या काढलेल्या आहे. 2-2 मिनिटातच एक रांगोळी होणारी आहे. तर नक्कीच मैत्रिणींनो ट्राय करू शकतात. आपल्या चॅनलवरील व्हिडिओ रोज दुपारी 2 वाजेला लॉंग व्हिडिओ येत असतो. काल वाटलं असेल सगळ्या मैत्रिणींना काल दुपारी व्हिडिओ आला नाही, जे आपल्या रांगोळ्या दररोज आवर्जून पाहतात. पण काल जरा चूक झाली होती, व्हिडिओ शेड्यूलला टाकल्यामुळे ते PM ठिकाणी AM सेट झाला होता, म्हणून तो कालच्या आपल्या चॅनलवरील व्हिडिओ आदल्या दिवशी रात्रीच पब्लिक झाला होता. तर कालचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. खूप सुंदर रांगोळ्या आहेत, त्याही तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा. आणि आजच्या व्हिडिओतील सगळ्यात युनिक पॅटर्न तुम्हाला कुठला वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद. थँक्यू.